काय होतो आडवा विश्वभास येतो. मग आता आपण देव घ्यायला जावं, देव घ्यायला जावं तर इथं काय काय आडवं येतं. पहिल्यांदा कारण देह आडवा येतो. आता प्रकृती आडवी येते, प्रकृती आडवी येते. आता आपल्या प्रकृती जी आडवी येते, कोणकोणती प्रकृती आडवी येते. प्रकृती एक आहे, जसं बीज एक, लक्षात घ्या बरं का, बीज एक आहे, परंतु त्या बीजाला कोंब फुटले, त्याला पानं फुटले, रोपट वाढलं, झाड झालं, अनेकत्व निर्माण झालं. आधी बीज एकले, बीज एकले, बीज अंकुरले, रोप वाढले, एका बीजापोटी तरु कोटी कोटी जन्म घेतली सुमने फले, पण आधी बीज एकले, नाही का, आणि अंती ब्रह्म एकले, नाही का. शेवटी काय आहे, सुरुवात बीजामध्ये, शेवट बीजामध्ये, शेवटही बीजामध्ये, किंवा ब्रह्म म्हटलं तरी झालं. शेवट आहे कशामध्ये, ब्रह्मामध्ये. आधी बीज कसं होतं, एकटं होतं, शेवटी बीज कसं असतं, एकटं, नाही का. म्हणून एकत्वापासून अनेकत्व, आणि अनेकत्वापासून पुन्हा काय करायचं आहे, एकत्वाकडं यायचं आहे, एकत्वाकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. म्हणून ही जी प्रकृती आहे, तर ही प्रकृती अनेक प्रकारे अनंत रूपे अनंत विषयी देखील त्याशी अनेक रूपाने त्याला पाहिलं, परंतु अनेक रूपाने म्हणून अर्जुन म्हणतो देवा तुला मी असं अनेक रूपानं पाहतो, कधी असं पाहतो, कधी तसं पाहतो, कधी तसं पाहतो. तेव्हा माझ्या बुद्धीमध्ये इतका गोंधळ झालेला आहे, कारण तुला कसं समजून घ्यावं हे मला कळत नाही. अर्जुन स्पष्टपणे काय केलेलं आहे, हे आपल्या प्रकारची आपल्या मनामध्ये शंका अर्जुन मांडलेली आहे. मग तेव्हा देवानं सांगितलं, आता 13व्या अध्यायामध्ये विचारलेलं आहे, 13व्या अध्यायामध्ये सांगितलं, मी तुला अर्जुन ब्रह्म सांगतो, पण हेच ब्रह्मदेवाने आधी 4 प्रकारचे विभागलं, 4 प्रकार विभागलं. माहिती आहे तुम्हाला, त्याला हे क्षेत्र सांगितलं, बाबा हे क्षेत्र आहे संपूर्ण वर का, हे क्षेत्र आहे. त्याच्यानंतर ज्ञान सांगितलं, क्षेत्रानंतर ज्ञान, त्या ज्ञानाच्या साह्यानं जाणायचं ज्ञेय, नाही का, आणि याला सगळ्याला कारण जे आहे ते अज्ञान, अज्ञान सांगितलं. बाबा तू क्षेत्र कळून घे, त्याच्यानंतर ज्ञान, नाही ज्ञान कळून घे, तुला ज्ञान सांगतो, क्षेत्र कळलं का तुला ते ज्ञान सांगतो, त्या ज्ञानाच्या साह्यानं तू ज्ञेय समजून घे, नाही का. आणि हे का कळत नाही, या सगळ्याचं कारण अज्ञान कळून घे का, मग तुला कसं त्या हातीच्या रत्नासारखं ते परब्रह्म तुला आकलन. आणि तुला एवढं सांगितलं, एवढं जर कळत नसेल तर सोप्या भाषेमध्ये पुन्हा एकदा सांगतो, काय 2च गोष्टीमध्ये, एक आत्मा आणि अनात्मा, सोपं करून 2च विभागामध्ये सांगितलं. तर तेव्हा आता अशा प्रकारचं जे आत्मतत्व आहे, आता मी मागचं सांगत नाही, 1-2 मिनिटांमध्ये पुन्हा सांगतो, म्हणजे आपल्याला लिंक लागेल पुन्हा. तर ही जी परब्रह्म परमात्मा जो आहे, त्या परमात्म्याला इच्छा निर्माण झाली का आपण काय करावं, सुख भोगावं. त्याला कारण 2 कारणं होती. एक त्याच्या जीवाला त्याच्या जीवांचे भोग द्यायची होते, पहिलं कारण. जग उत्पत्तीला कारण ईश्वरच इच्छाच केवळ कारण नाही, तर प्राण्यांची कर्म सुद्धा कारण आहेत. 2 कारण जगोत्पत्तीला 2 कारण. एक प्राण्यांची कर्म फल भोगलंच पाहिजे, ते एक कारण आहे. आणि दुसरं कारण आहे ईश्वरी इच्छा. ईश्वरी इच्छा म्हणजे कशा करता, एकले न कंठेवीची म्हणून केली निर्माण 14 ही भुवने, नाही का. मग ते म्हणजे ते सुख भोगण्याकरता परमात्म्यानं हे सगळं निर्माण. आपणच काय झाला ते वेगळं बांधला, म्हणजे आपली 2 भाग त्यानं काय केले, स्वतःचे 2 भाग त्यानं तयार केले. मग अशा प्रकारे मग आता तर त्या परमात्म्याला बहु होण्याची इच्छा झाली. मग ही जी इच्छा, ही शक्ती बरं का, ही जी इच्छा झाली ही शक्ती, आणि ह्या शक्तीपासून काय झालं, ही शक्ती जी झाली परमात्म्याला फक्त संकल्प झाला, इच्छा झाली, आणि मग त्यानं काय केलं, स्वतःपासून अशी शक्ती, त्या शक्तीपासून सत्वगुण निर्माण झाला, रजोगुण निर्माण झाला, तमोगुण निर्माण झाला. त्या शक्तीपासूनच, आणि तीच माया बनली, तीच माया शक्ती, तीच माया बनली. आणि मग त्या सत्वगुणापासून जीवेश बनले, कळलं का. सत्वगुणापासून जीवेश बनले, शुद्ध सत्व ईश्वर बनला, बली सत्व जीव बनला. आणि आता जी प्रकृती दुसरी, आता सत्वगुणास झाला, आता ती प्रकृती तमक प्रधान बनली. तर ती शक्ती काय झाली, म्हणजे परमात्म्यापासून जी शक्ती स्फुरण पावली,
कोणती शक्ती? एकोहम बहुशः, नाही का? ती शक्ती स्फुरण पावलेली शक्ती आहे. तर त्या शक्तीनं काय केलं तर तमप्रधान ती शक्ती बनली. तमप्रधान म्हणजे काय? तमोगुण तिच्यामध्ये प्रमुख आणि रजसत्व नावाला केवळ नाम मात्र. मग अशा प्रकारची काय ती तमप्रधान प्रकृती बनली आणि त्या तमप्रधान प्रकृतीपासून काय झालं? आकाशाची सृष्टी निर्माण झाली. कळलं का? आकाशाची सृष्टी निर्माण झाली. आकाशाच्या सृष्टीच्या सत्वगुणापासून काय झालं? पंच ज्ञानेंद्रिये आणि अंतःकरण बनलं, नाही का? अंतःकरण बनलं. आणि तर त्या रजोगुणापासून कर्मेंद्रिये आणि पंचप्राण बनले. एवढं झालं. म्हणजे अशा प्रकारचं. आणि मग हे पंच ज्ञानेंद्रिये, पंच कर्मेंद्रिये, पंचप्राण बनले आणि ते सूक्ष्मदेह तयार झाला. तो सूक्ष्मदेह तयार झाला. मग सूक्ष्मदेह तयार झाला म्हणजे सूक्ष्मदेह म्हणजे एक भांड आहे. भांड. सूक्ष्मदेह म्हणजे काय आहे? भांड आहे. मग त्या भांड्यामध्ये दोन वस्तू साठवल्या. तो 15 तत्व तयार झाली. 15 तत्वाचं अंतःकरण तयार झालं. त्यामध्ये दोन वस्तू साठवल्या. एक साठवली मन आणि बुद्धी. झाला लिंगदेह तयार झाला. लिंगदेह तयार झाला. मग आता हा जो लिंगदेह आहे ना, तर हाच लिंगदेह आपल्याला काय करायचं होतं तर हा जो लिंगदेह तर लिंगदेह 17 तत्वांचा लिंगदेह आहे. आणि तर हाच लिंगदेह आपल्याला कसा काय करतो म्हणजे बंधन निर्माण करणारा. आता तुम्हाला विषय सांगायचा म्हणजे पहा की स्थूल देह, नाही का? स्थूल देह निर्माण झाला. अगोदर आपण कारणदेह पाहिला. आणि कारणदेह म्हणजे बीज होतं. कारणदेहामध्ये काय होतं तर बीज होतं. आणि तेज बीज काय झालं लिंगदेहामध्ये उतरलं. त्यापासून काय झाला लिंगदेह तयार झाला. म्हणजे सुप्त होतं. कारणदेहामध्ये ते बीज सुप्त होतं. आणि सूक्ष्म देहामध्ये काय झालं ते कार्य प्रवण झालं, नाही का? सूक्ष्मरित्या ते कार्य प्रवण झालं आणि मग स्थूल देहामध्ये ते कार्य करायला लागलं. तर अशा प्रकारचा जो 3 देह जे आहेत आपले तर ते बनलेले आहेत. तर आता आपला विषय पाहता म्हणजे इथपर्यंत 17 तत्व. तर म्हणून आपल्याला काय करायचं आहे आता 17 तत्व खराब जर तुम्हाला सांगतो पाहता तर आपण कोणताही व्यक्ती म्हटली की आता एक विषय पहा, परमात्मा घ्यायला जायचं तर आपण जमिनीमध्ये पाणी आहे तर अगोदर आपल्याला माती बाजूला करायला लागते. लक्षात घ्या बरं का. आता माती बाजूला जमिनीमध्ये पाणी आहे पण आधी माती बाजूला सारायची, मग मुरुम बाजूला सारायचं आणि मग खडक फोडायचा. 3 गोष्टी म्हणजे आधी वर माती असते, खाली मुरुम असतो आणि त्याच्या खाली खडक. आणि 3 गोष्टी बाजूला सारल्या, खडक फोडला की मग खाली पाणी असतं. मग तशा प्रकारचा आधी स्थूल देह, हा स्थूल देह म्हणजे माती. स्थूल देहात माती बाजूला काढायला त्याला काही लागत नाही. कोणाला कळतंय हे नाशवंत आपण हे फार सोपं आहे. हे आता बात करणं सोपं, याचं काय नाही, हे फार सोपं आहे. हे कोणालाही कळतं, नाही का? डोळे कामातून जातात, कान कामातून जातात, सगळे इंद्रिय हळूहळू बाद होतात. सगळे हे आपल्या कोणालाही कळतं, नाही का? त्यामध्ये कळायला वाद. मग त्याच्यानंतर आता स्थूल देह जो आहे जसं माती बाजूला सारली स्थूल देहाचा बाद झाला. नंतर खाली कोणता आला? मुरुम आला. तर तो म्हणजे सूक्ष्म देह, नाही का? सूक्ष्म देह आहे. सूक्ष्म देह नाही, सूक्ष्म देह आला. सूक्ष्म देह आला का? आणि मग आता तुम्हाला सांगतो सूक्ष्म देह आला म्हणजे मुरुम आला आणि खडक आला तो म्हणजे कारण देह. कारण देह ज्याचा संपला त्याचा परमार्थ संपला, नाही का? कारण काय आता तुम्हाला एक सांगतो, तुम्ही म्हणाल असं कसं आहे तर आपण जेव्हा झोपतो तेव्हा सूक्ष्म देह कुठे गेलेला असतो का? सूक्ष्मदेह लीन होतो. सूक्ष्मदेह लीन होतो. तो लीन होतो कारण देहामध्ये. तो कुठे लीन होतो? कारण देहामध्ये लीन होतो. आणि कारण देह जर नष्ट झाला तर सूक्ष्मदेह कुठे राहील? तो लीन व्हायला कुठे जाईल? नाही का? त्याला लीन व्हायला त्याला कुठे जागा नाही. आणि म्हणून ते बीज आहे. बीजच नष्ट जर केलं, तुम्ही सांगा आता बीज जर नष्ट केलं तर झाड निर्माण करता येईल का? येईल का? बीजाशिवाय आपल्याला फलोत्पत्ती आहे का? बीज नसेल तर सूक्ष्मदेह तरी कुठून निर्माण होईल? सूक्ष्मदेह करून. म्हणून आणि हा जो कारण देह आहे तो कशाने नष्ट होतो?
तत्वज्ञानाने नष्ट होतो. आणि यालाच म्हणायचं. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, एवढा आपण अभ्यास करतो, एवढं चिंतन करतो, पण शेवटी शेवटी कशा गप्पा सगळे मारतात. नुसतं मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे, परंतु त्याचा अहंकार जात नाही. त्याला अद्वैत तत्वाचा साक्षात्कार, त्याला मीच एक या जगामध्ये आहे, विश्व आपणची विश्व झाला तरी भेदभाव सहजशी गेला, म्हणून विश्व केला त्या पुरुषा. म्हणून तो सगळं विश्वच आपण होतो. सगळं विश्व म्हणजेच मी आणि मी म्हणजे विश्व. आपणची विश्व झाला तरी भेदभाव सहजशी गेला, नाही का. एक विश्व आणि मी याच्यामध्ये फरक पडत नाही. आता असो, आता बाकीचा विषय मग आता म्हटलं. पण आता हा जो सूक्ष्मदेह आहे, ह्या सूक्ष्मदेहाची आपल्याला खरं म्हणजे काय करायचं आहे. या सूक्ष्मदेहाची वाढ जर लावली, आता तसं पाहिलं तर सूक्ष्मदेह आणि कारणदेह यामध्ये विचार जर केला तर दोन्हीमध्ये फारसा फरक नाही, फारसा फरक त्याच्यामध्ये नाही. ह्याच वासना, या कशा आहेत, सूक्ष्मदेह म्हणजे वासना, आणि या वासना नष्ट करणं म्हणजे काही त्या किती जरी केल्या त्याचं कारण आहे अनंत जन्म, अनंत योनी, अनंत जन्म, अनंत कर्म. त्यामुळं आता अजून एक सांगायचं मला, जग सत्य घोटाळा कुठं होतो तर जग सत्य वाटतं इथं घोटाळा होतो, नाही का. हे मी आणि माझं वाटतं अहममतीच्या, जग सत्य वाटतं आणि मी माझं अहम मम आणि इदम, ह्या सगळ्या घोटाळा करतात पहा. म्हणून जग सत्य, तुम्हाला जर जग जर खोटं आहे असं वाटलं का आपलं परमार्थ संपला, त्याला काय करणं शिल्लकच राहत नाही. जग मिथ्या ठरलं की त्याला परमार्थ, त्याला काही करणं त्याला राहत नाही. त्याचं अहम आणि मम आणि इदम संपलं की त्याला सुद्धा काही करणं राहत नाही. आणि म्हणूनच काय करायचं आहे तर अहम म्हणून मी आणि माझं. तर आता खरा मी कोणता आहे, खरा मी कोणता, खरा म्हणजे ह्या विश्वाला व्यापून उरणारा, असं जे पाहता आत्म्याचं, तुम्हाला वेगळंच विषय सांगतो थोडासा, की त्या ब्रह्माचं स्फुरण सर्वत्र होत असतं. मी मी ज्ञान रूपानं, जसं सूर्याचं स्फुरण प्रकाश रूपानं, अग्नीचं स्फुरण उष्णतेच्या रूपानं, हिंगाचं स्फुरण त्याच्या वासाच्या रूपानं, तसं ब्रह्माचं स्फुरण त्याच्या ज्ञानाच्या रूपानं होत असतं. आणि ते स्फुरण सगळं विश्वामध्ये, म्हणून पा अनहत शब्द गगनी न मावे, त्याच्याने नादे भवशून्य होई, असं ते स्फुरण, ज्ञानरूप स्फुरण ते असतं. आणि ते ज्ञानरूप स्फुरण म्हणजे मी असं. म्हणून मी केवढा तर मी विश्वापेक्षाही एक आहे, व्यापून आहे, तो खरा मी आहे. पण आपण काय करतो तर त्या सगळा मी आपल्याला कळत नाही, फक्त एवढाच मी आपला कळतो. ज्याला मी व्यापक मी ज्याला प्राप्त होतो त्याचं बंधन तुटतं. परंतु आपल्याला काय होतं, देहापुरतंच मीच स्फुरण होतं. अज्ञानी ज्ञानाचं स्फुरण, मीच स्फुरण त्याला असतं. पण ते कसं असतं, आतला मी बाहेरचा मी, आतलं आकाश बाहेरचा आकाश. जो विहिरीमध्ये बेडूक असतो त्याला वाटतं जग म्हणजे विहीर, जग म्हणजे विहीर. परंतु विहिरीच्या काठावरचा जो बेडूक आहे त्याला माहित असतं विहीर म्हणजे जग नाही. तो जगही पाहतो, विहीरही पाहतो. आपल्याला फक्त आपल्या देहातलं आपल्याला कळतं. जीव, आता जीव आणि ईश्वर, तर ईश्वर आता ईश्वर एकच आहे. तसं पाहिलं तर जीव आणि शिव हे दोन्ही एक आहे. आपण सध्या जीव आहोत, कारण ज्या अर्थी आपलं देहाचं अजून बंधन तुटून उपडलं नाही याचा अर्थ आपण जीव आहोत. मग जीव आणि शिव याच्यामध्ये फरक काय आहे तर फक्त दोघांची बिंब एकच आहेत ना. बिंब एक पण प्रतिबिंब दोन आहेत. आणि दोन्ही प्रतिबिंब कसे आहेत, प्रतिबिंबामध्ये काही इतकाही फरक नाही. जीव आणि शिव याच्यामध्ये केसा इतकाही फरक नाही, कल्पनेने सुद्धा फरक नाही, फरकच नाही. जीव आणि ईश्वर मध्ये फरक वाटणं हे अज्ञान, आणि जीव आणि ईश्वर याच्यामध्ये फरक न वाटणं याला काय म्हणायचं, ज्ञान. याला ज्ञान म्हणायचं. मग जीव आणि ईश्वर मध्ये फरक नाही. तर पहिला फरक म्हणजे मूळ म्हणजे बिंबरूपानं दोघही बिंबरूपानं एकच आहे. पहिला पॉइंट, बिंबरूपानं दोघं एक आहे. दुसरा पॉइंट, प्रतिबिंब रूपानं सुद्धा दोघं एक आहे. नाही
मग सूर्याचं प्रतिबिंब कुठेही पडलं तरी वेगवेगळं पडेल का? प्रतिबिंब एकच. तुम्हाला सांगतो आपलं तोंड आहे, कोणत्या आरशात पाहिलं तरी ते काय वेगवेगळं आहे का? हा नाही, यांचा आरशा जरा चेहरा फार चांगला दिसतो, यांच्या आरशामध्ये अधिक चांगला दिसतो. कोणत्या आरशामध्ये जसा आहे तसा दिसणार, बरोबर आहे का नाही? ह्या कोणत्याही दुकानात फोटो काढला तरी तो फोटो सारखाच येणार ना. हा बरोबर आहे का? काही एखाद्या फोटोग्राफर लई सुंदर आपला फोटो काढतो, लई सुंदर काढतो. आपण कसं जरी असलो नक्की असलं तरी असं आहे का काही? सांगायचा काय सांगायचं आपल्याला, तर प्रतिबिंबामध्ये सुद्धा फरक नाही, इथपर्यंत फरक नाही. माझा फरक पडला कुठं तर उपाधीमध्ये फरक पडलेला आहे. मग आता उपाधीचा काय संबंध आहे का? मग आता सज्जन मनुष्य, कारण तुम्ही आता सुंदर उदाहरण सांगू तुम्हाला. एखादा सज्जन मनुष्य आहे, तो सज्जन मनुष्य मंदिरामध्ये गेला. फर्स्ट पॉइंट पहिलं, सज्जन मनुष्य मंदिरामध्ये गेला, सज्जन मनुष्य दारूच्या अड्ड्यावर गेला, आणि सज्जन मनुष्य वेश्येच्या घरामध्ये गेला कामानिमित्त. विचार कर, मनुष्य सज्जन आहे बरं का, पहिला पॉइंट जसा सांगितला तो सज्जन आहे. बरं, त्याच्या अगोदर आपण एक पॉइंट ऍड करू. तो एखाद्या कार्यालयात किंवा कुठेतरी गेला, तो सज्जन मनुष्य एखाद्या कार्यालयात गेला, ऑफिसमध्ये गेला तरी तोच, मंदिरामध्ये गेला तरी तोच, अड्ड्यावर गेला तरी तोच, आणि वेश्येच्या घरामध्ये जरी गेला तरी त्याच्या सज्जनपणाला बाद मात्र अजिबात येत नाही. आता विचार करा, कार्यालयामध्ये गेला तेव्हा त्याला सगळ्या साहेबांनी साहेबा सगट सगळ्यांनी त्याला नमस्कार केला. गृहस्थ सज्जन होता, साहेबांनी सगळ्या साहेबांनी त्याला, हा सज्जन गृहस्थ मोठा अधिकारी म्हणून त्याला सगळ्यांनी त्याला नमस्कार केला नाही का? मंदिरामध्ये गेला, आजूबाजूचे लोक, एवढा मोठा साहेब तो मंदिरात जाऊन नमस्कार करतो. सज्जनत्वात काय झालं, मनुष्य तोच, पण सज्जनपणा तिथे त्याचा, इथं त्याचा सन्मान, इथं त्याच्याबद्दल आदर. दारूच्या अड्ड्यावर गेला साहेब, साहेब अड्ड्यावर, पण त्याच्या जगाने काय म्हणू द्या, जगानं काही म्हणू द्या, पण त्याच्यामध्ये फरक पडला का? नाही. त्या नाही, तिथून निघला आणि कामानिमित्त साहेबच होता, असेल काही काम, वेश्येच्या घरामध्ये गेला. सज्जनपणात मोह नाही, परंतु वेश्येच्या घराच्या उपाधीनं साहेब नाही. मग आता विचार करा, तसं पाहिलं तर सज्जन गृहस्थ तोच, परंतु उपाधीमुळे त्याच्याबद्दलचे भिन्न भिन्न प्रतिक्रिया निर्माण झाल्या. त्याच्याबद्दलचा पाहण्याचा दृष्टिकोन काय झाला, बदलला. त्याची किंमत कमी जास्त झाली, परंतु मूळ तत्व मात्र कसं होतं, एकच होतं. मूळ तत्व एकच होतं. मग तशा प्रकारचं आत्मतत्व जे आहे ते मग तो ईश्वर जो आहे, मग म्हणून काय सांगायचं, जीव आणि ईश्वर याच्यामध्ये फरकच नाही. उपाधी म्हणून प्रश्न जो आहे, वाईट काय असेल इथं, तर उपाधी आहे. वाईट काय आहे, उपाधी आहे. पण चैतन्य मात्र त्यामध्ये, अजून तुम्हाला सांगतो, ह्यामध्ये तेशे काय म्हटलेले होता, म्हणजे मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळ्यामध्ये फरक आहे का काही? तत्ववेत्ता काय होतो, मुंगी आणि ब्रह्मदेवापर्यंत भेद पाहत नाही. अजून पुढचा पॉईंट एवढंच काय, तो चर आणि आचरामध्ये सुद्धा भेद पाहत नाही. तुमच्या आमच्या दृष्टीने दगड आहे, तर दगड आणि मुंगी आणि मनुष्य आणि देव, दगड, मुंगी, मनुष्य आणि देव, तुमच्या आमच्या दृष्टीने याच्यामध्ये भेद आहे. परंतु दगडामध्ये चैतन्य आहेच, नाही म्हणण्याची सोय. दगडामध्ये चैतन्य आहे का नाही, आहे का नाही? संगीता, दगडामध्ये चैतन्य नाही, मुंगीमध्ये चैतन्य आहे का नाही, मनुष्यामध्ये चैतन्य आहे का नाही, आणि देवामध्ये चैतन्य आहे का नाही? मग चारीमध्ये फरक आहे, चारीमध्ये फरक नाही. बरं, त्या चारी मधलं चैतन्य एक का अनेक?
चैतन्य एकच आहे. उपाध्या वेगळ्या आहेत. दगडाची उपाधी वेगळी. दगडामध्ये सगळं सांगतो किंबहुना ही विश्वची माझी घर ऐशी मती दयाची स्थिर किंबहुना चर आणि अचर आपण झाला नाही का. मग तो काय झाला अचर आपण झाला नाही का. म्हणून कसं आहे तर ह्या चारी मध्ये एकच चैतन्य आहे. चैतन्य एकच. आकाश आता एकच बनण्यापेक्षा हे जे आकाश इथं तेच आमच्या घरात आहे, तेच तुमच्या घरात आहे, तेच तुमच्या घरात आहे आणि तेच चंद्र आपलं चंद्रनगरला, तेच नगर जिल्ह्यात, तेच सोलापूरला, तेच महाराष्ट्रात मध्ये अख्ख्या, तेच आपल्या इंडियामध्ये आणि तेच परदेशामध्ये आणि सगळ्या विश्वामध्ये एक. आकाशात फरक आहे. आकाशामध्ये फरक मानणारा असा कोणता घनचक्कर असेल. म्हणून आकाशामध्ये जसं फरक नाही तसं चारीमध्ये सुद्धा फरक नाही. एकच आकाश जसं सगळीकडं तसं त्यामध्ये चैतन्य एक आणि म्हणून त्याच्यामध्ये काही फरक नाही. मग फरक कशामुळे आहे उपाधीमुळे. आणि म्हणून आता इथं करायचं काय तर वाईट काय आहे चांगलं काय वाईट काय. हा चांगलं काय आणि वाईट काय. आता त्या उपाधीने बिचारीने काय केलं ते मडकं ठेवलं, हंडी ठेवली, मडकं ठेवलं, त्या चैतन्य पडलं. ते मडकं म्हणलं का तू माझ्यात ये, ती हंडी म्हणली का तू माझ्यात ये. हे कशाला येऊन पडलं तिथं. हे कशाला येऊन पडलं तिथं सांगा. मग ती उपाधी सुद्धा वाईट नाही. वाईट काय आहे उपाधीशी तादात्म्य करणारा दोषी आहे. दोषी कोण. चैतन्य ही दोषी नाही. चैतन्य ही दोषी नाही आणि उपाधी ही दोषी नाही. तर त्या उपाधीशी तादात्म्य आहे. तर त्याच्यामुळं आता हा मग सांगितलं की आपल्याला तीन बाजूला सारायचे. काय बाजूला सारायचे तर माती मुरू आणि खडक बाजूला सारायचे. तसं हा स्थूल देह बाजूला सारायचा आहे, हा सूक्ष्म देह बाजूला सारायचा आहे, हा कारण देह बाजूला सारायचा आहे आणि मग त्याच्या पुढे पाणी आहे, त्याच्या पुढे चैतन्य आहे. त्याच्या पुढे चैतन्य आहे. मग ज्यानं मुरुम बाजूला माती बाजूला सारली, मुरुम बाजूला सारला, खडक फोडला त्याला पाणी मिळाल्याशिवाय राहील का नाही. ज्यानं अजून टिकावच हातात घेतलं नाही त्याला बागायत करता येईल का. बागायत करता येईल का. बोलतच भात बोलतच नुसतं म्हणून चालून का. म्हणून चालून का. मग एक तुम्हाला तो दृष्टांत माहिती बोरका शंक माहिती तुम्हाला. बोरका शंक माहिती की आमच्या बाबुलीची आजी होती. बाबुलीची आजी होती. मग त्या असं ऐकलं त्यांनी आम्ही ब्रह्म आहेत, आम्ही ब्रह्म आहेत, आम्ही ब्रह्म आहेत. मग शेजाऱ्याशी भांडण झालं. त्या आजीचं भांडण झालं. आजी म्हटली तुम्ही कुशाल आम्हाला शिवाय द्या, आम्ही ब्रह्म आहेत. सांगा मग नुसतं आम्ही ब्रह्म हे तोडलं म्हणून चालून का नाही का. आणि म्हणून इथं काय करायचं आहे निराशच करायचं आहे. आणि त्याकरता आता आपण आता हा श्लोक आपण पाहूया. त्या लिंग शरीरावर अभिमान ठेवल्याने प्राज्ञ तेजस होतो व ईश्वर हिरण्य गर्भ होतो आणि त्यातील प्राज्ञ हा व्यष्टी व ईश्वर समष्टी आहे. श्लोक कळला का. पुन्हा एकदा आता हे आपण तीन शरीर पाहिली. स्थूल देह आहे, सूक्ष्म देह किती तत्वाचा आहे 17 तत्वांचा आहे आणि कारण देह कारण देह म्हणजे काय आज्ञा नाही का. आज्ञा नाही. मग आता तरी कारण देहाचं तुम्हाला अजून एक माहिती सांग. साचीची कृती विरा जरी नाही स्वप्न जागरा तरी ब्रह्मभाव मग साचो करा म्हणून येतात. म्हणजे सुषुप्ती म्हणजे ब्रह्मसुख यामध्ये अन्यथा नाही. परंतु ब्रह्मसुख आहे त्यामध्ये वाद नाही. परंतु साचीची कृती विरा जरी नाही स्वप्न जागरा तो तसाच जर झोपून जर राहिला म्हणजे कसा तुम्हाला सांगतो सुषुप्तीमध्ये द्वैत आहे का अद्वैत आहे. अद्वैत आहे. तिथं काय आहे अद्वैत आहे. तिथं मी नाही, तू नाही, हे नाही, ते नाही, मी नाही, माझं नाही, काहीच नाही. केवळ ते चैतन्य. जसं आता तुम्हाला उदाहरण सांगतो तुम्हाला. दिवा आहे घरातला आपण एवढे आहोत
एवढी आवड. घरातले सगळे बाहेर निघून गेले, घरातले सगळा गोंधळ संपला, सगळा गोंधळ संपला, घरातले सगळे बाहेर निघून गेले आणि दिवा एकटा राहिला. दिवा काय राहिला? एकटा राहिला. तरी तो काय एकटा राहिला? कसा राहिला? प्रकाशित तसाच राहिला. त्याला दुःख झालं, सगळे गेले. 4 लोक आले म्हणून आनंद झाला आता, तुम्हाला बरं झालं तुम्ही आले. मग तो दिवा सगळे होते तरी तसाच, तसं ते आत्मचैतन्य त्याच्यामध्ये काय असतं? सुषुप्तीमध्ये आपल्या तेजानं ते प्रकाशित असतं, नाही का? परंतु काय असतं? साचेची पुढते विरा जरी नाही स्वप्न जागरा, मग ते तिथं अद्वैत रूपानं अद्वैतीत असतं. सुषुप्तीचं वैशिष्ट्य काय आहे? अद्वैत असतं. आणि तिथं सूक्ष्मदेह बीज रूपानं तिथं असतो. कशा रूपानं? बीज रूपानं तिथं असतो. बीज रूपानं तिथं आपला फार राग आहे, मला काकांचा फार राग आला, यांचाही फार राग आला. आता घाट पडलं, सोडायचं नाही, काय व्हायचं असेल ते होईल. ठरवलं बरं का, ठरवलं काय व्हायचं असेल ते होईल आज किंवा पार. आणि आपण झोपी गेलो. मग तिथं सगळं संपलं ना. वैर संपलं, द्वेष संपला, राग संपला, क्रोध संपला, सगळं संपलं. तिथे काय राहिलं का? राहिलं का? उठल्यावर झोपेमध्ये जसा काम क्रोध लय पावला होता, सुषुप्तीमध्ये काम क्रोध लोभ लय पावला होता, तसं जागा झाल्यावर जर तो लय पावला असेल तर त्याला काय म्हणायचं? तीच ब्रह्मस्थिती, सुषुप्तीतली ब्रह्मस्थिती जागृतीत अवतरली, मग तो ब्रह्म झाला. त्याला कळलं का? पण जागा झाली कुठेही तो कुठेही तो म्हटलो काय म्हणायचं? आला पुन्हा. परंतु लय पावलेलं तिथं काय झालं असतं की लय जे पावलेलं आहे त्याचं पुन्हा उत्थान होत नाही. ज्ञात्याचं काय असतं? ज्ञात्याचं ती लय पावायला शिल्लक नसतं का तिथं. आणि म्हणून त्याची ती कशी असते? ब्रह्मस्थिती असते, ती ब्रह्मस्थिती असते. म्हणून आता तर त्या लिंग शरीरावर पाहतात 3 देह आहेत, स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह. कारण देह म्हणजे सुषुप्ती. तुम्हाला चांगलं माहिती आहे, सुषुप्तीचं बरंचसं विवेचन आपण पाहिलेले आहे ना. मग आता त्या लिंग शरीरावर अभिमान ठेवल्याने तेजस होतो व ईश्वर हिरण्य गर्भ होतो. त्यातील प्राज्ञ हा वेष्टी व ईश्वर समष्टी आहे. समजलं नाही? तर पहा आता एकदा वाचून पाहू थोडस. ज्या चैतन्याला मलिन सत्व प्रधान अविद्या ही उपाधी आहे त्याला जीव असे म्हणतात. तो जेव्हा अविद्या रूप होतो तेव्हा त्याला प्राज्ञ, व जेव्हा अंतःकरण रूप लिंग शरीराशी तद्रूप होतो तेव्हा त्याला तेजस असं म्हणतात. म्हणजेच ज्याला पूर्वावस्थेत प्राज्ञ म्हणत होते त्यालाच या सूक्ष्मावस्थेत तेजस म्हणतात. कारण अंतःकरणाला तेज असे नाव आहे. तेव्हा तद्रूप होणारे जे चैतन्य ते तेजस हेच उघड होईल. तसेच ईश्वर सूक्ष्म शरीराला मी असे म्हणू लागला की हिरण्य गर्भ होतो. आणि पुन्हा पहा शंका आहे. तर मायोपाधिक ईश्वर व अविद्या उपाधी प्राज्ञ असा जो पूर्वी तुम्ही भेद सांगितला तो उपाधी भेदामुळे संयुक्तिक आहे. पण लिंग शरीर रूप एकाच उपाधीमुळे तेजस व हिरण्य गर्भ असे चैतन्याचे 2 प्रकार कसे होतील? समाधान आहे त्याचं. प्रत्येक सूक्ष्म शरीराला वेष्टी व सर्व सूक्ष्म शरीराच्या समुदायाला समष्टी असे म्हणतात. व त्यामुळे सूक्ष्म शरीर वेष्टीच्या ठिकाणी अभिमान ठेवणारा तेजस व सूक्ष्म शरीर समष्टीच्या ठिकाणी अभिमान ठेवणारा हिरण्यगर्भ असा त्याचाही सोपाधिकच भेद होतो. पाहता आणि अभिमान सांगितलं पुढे. अभिमान म्हणजे काय? म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो